कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता विष्णू कोळगेकर. दांडेली गांधीनगरात मिळालेल्या 12 कोटी नकली नोटा प्रकरणात संशयिताक अटक. कारवार जिल्ह्याच्या दांडेली गांधीनगर हिंगा बंद घरात मिळालेल्या 12 कोटी नकली नोटा प्रकरणातलो संशयित आरोपी मूळ गोंयचो आदर्श अंजुम खान वय 26 वर्षां हेमका दांडेली पोलिसान उत्तर प्रदेशाच्या लखनौ हिंगा अटक केला. गोंयचो अर्शद खान हेमी दांडेलीच्या गांधीनगरात एक घर भाड्यान घेतिले. त्या घरात 7 एप्रिल 2025 दिसा पोलिसान 500 रुपयाचे 12 कोटी नोटा जप्त केली. तेजे बरोबर पैसमोजचे मशीन आणि इतर सामग्री जप्त केली. या प्रकरणाचो संशयित आरोपी अर्शद खान हेमका शोध घेऊक दांडेली पोलिसान गोवा, महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश हिंगा शोध घेवन अखेर अर्शद खान हेमका लखनौ हिंगा अटक करून दांडेली सत्र न्यायालयात हजर करून न्यायालयीन कोठडी दिला. अमृता क्रिकेट अकादमी सादर करता क्रिकेट समर कॅम्प 2025 6 वर्सां सकयल्या सगळ्या चल्या आणि चलीसाठी. हिंगा तुमका नेट प्रॅक्टिस, बॉलिंग, बॅटिंग, फील्डिंग, इंडिव्हिज्युअल व्हिडिओ एनालिसिस, मेंटल टफनेस कोचिंग, मॅच प्रॅक्टिस आणि टुर्नामेंट प्रॅक्टिस मेळटले. वेळ सकाळी 8 ते 9:30 आणि सांजेर 4 ते 5:30 पर्यंत. पैसेला नेवच्या भुरग्याक चार्जेबल वाहतूक सुविधा असतली. बरे खेळच्या भुरग्याक हुबळी, मंगळूर, बेंगळूर या जाग्यार लीग मॅच खेळच्याक अवकाश मेळटलो. आवड असेल भुरग्यानो 9531144838 किंवा 8792018272 ह्या नंबराचेर संपर्क करचे. नातर अमृता विद्यालयम सदाशिवगडच्या ऑफिसात येऊन रजिस्टर करचे. नॅशनल हेराल्ड घोटाळ्याच्या आरोपीक अटक करची बीजेपीली मागणी. नॅशनल हेराल्ड घोटाळ्यातले आरोपी काँग्रेसचे सोनिया गांधी आणि राहुल गांधी हांकां तात्काळ अटक करची मागणी करून शुक्राराक बीजेपी जिल्हा युवा मोर्चा वतीन मुंदगोड शहरात निदर्शन करून राहुल गांधीलो पुतळो जळोवन निषेध केलो. जिल्हा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष प्रेम कुमार नाईक हेमगे नेतृत्वात बीजेपी कार्यकर्त्यान आज सकाळच्यान हे आंदोलन केले. काँग्रेसचे सोनिया गांधी, राहुल गांधी, मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि राज्य सरकाराविरुद्ध घोषणा देऊन मुंदगोडच्या कोर्ट सर्कलाकडेन मानवी साखळी तयार करून रस्तो आडयलो. नंतर बीजेपी जिल्हा युवा मोर्चाचे अध्यक्ष प्रेम कुमार नाईक हेमी सांगले की नॅशनल हेराल्ड हो एक मोठो घोटाळा असा. या घोटाळ्यात सोनिया गांधी आणि राहुल गांधी आणि इतर नेत्याविरुद्ध आरोपपत्र दाखल केला. तेमकां अटक करची मागणी बीजेपी पक्षा वतीन केली. पटाके हाಕಿರಿ ना ಡಬ್ ಡಬ್ ಅಂತ ಹೇಳಿ ಮಾಡ್ತಾರಂತೆಲ್ಲ. ಭಾರತ್ ಮಾತಾ ಕಿ ಧಿಕ್ಕಾರ ಧಿಕ್ಕಾರ अंकोला हारवाड हिंगा श्री विठ्ठल हनुमान जात्रा उत्सव भक्तिभावान साजरो. अंकोला तालुक्याच्या हारवाड गाभीतोडाच्या श्री विठ्ठल रुक्माई जात्रा महोत्सवात पालखी मिरवणूक काढून मोठ्या भक्तिभावान जात्रोत्सव साजरो केलो.
हनुमान जयंती निमित्तान जोयडा जगलपेठ छावा नाट्य प्रयोग यशस्वी। जोयडा तालुक्याच्या जगलपेठ हिंगा हनुमान जयंती निमित्तान हनुमान मंदिर देवस्थान समिती आणि ग्रामस्थांतर्फे पेडणेच्या नाट्य मंडळान छत्रपती संभाजी महाराज हेमगेल्या जीवनाचेर आधारित छावा या नाटकाचो यशस्वी प्रयोग सादर केलो। या नाटकाक हजारांची संख्येन नाट्य रसिकांन हजेरी लायली। नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकाडी तुळसी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट कायकिनी रोड कारवार। कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी आता हुबळीच्या किमतीत घरात लागचे सगळे तऱ्हेचे फर्निचर मेळचे एकमेव ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी। घरात लागचे फर्निचर ऑर्डरी प्रमाणे कर्ज मेळटले। टीव्ही स्टँड किचन बेड आणि इतर शिवाय प्लंबिंग आयटम सॅनिटरी हार्डवेअर डोर प्लायवूड लॅमिनेट वॉटर टँक तसेच सोलार वॉटर फिल्टरची व्यवस्था असा। किमतीच्या बाबतीत हुबळी वयची गरज ना त्याच किमतीत कारवारात मेळचे ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी अपोजिट सुजुकी शोरूम रायकर मेनर कायकिनी रोड कारवार। संपर्क नंबर 9082431025। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।